पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे। राज्यामधला अवकाळी पावसाचा जोर हा आता ओसरणार आहे आणि पाऊस जाणार आहे आणि पुन्हा एकदा उन्हाचा कडाका वाढणार आहे। राज्यामध्ये पावसाळी हवामानाचा प्रभाव कमी होणार आहे। पुढील काही दिवसांमध्ये तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअसनं वाढ होईल असाही अंदाज वर्तवलेला आहे। सध्या पश्चिमी विक्षोभाचा प्रभाव पूर्वेकडे सरकल्यामुळे राज्यामध्ये सकाळी हवामानाचा प्रभाव कमी झालेला आहे। पावसाळी हवामानाचा प्रभाव कमी झाला आहे आणि पुढले 2 ते 3 दिवस हे अतिशय महत्त्वाचे असतील, कारण कमाल तापमान सरासरी इतकं राहील आणि त्यानंतर मात्र उन्हाची काहिली वाढेल असा अंदाज आहे। हळूहळू कमाल तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसनं वाढ होईल असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय। दरम्यान आज विदर्भातील काही भागात येलो अलर्ट दिलेला आहे। तर कुठल्या जिल्ह्यांना कुठला येलो अलर्ट दिलेला आहे आपण पाहूयात। चंद्रपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे।